मित्राच्या घरी गप्पा मारत बसलो होतो. मित्राचं घर अत्यंत साधं पत्र्याचं घर. मित्राचा मुलगा स्पर्धा परीक्षांची तयारी करत होता. त्याची परीक्षा झाली आणि मी ज्या दिवशी घरी गेलो त्या दिवशी त्याचा निकाल होता. तो घरी आला मुलगा, त्यावेळी माझ्या लक्षात आलं त्याचा चेहरा पडलेला आहे. माझ्या समोर त्याला बसवलं. त्याला म्हटलं, जो क्षण खचण्याचा असतो ना तोच क्षण स्वतःला सावरण्याचा सुद्धा असतो. त्याने माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं. मी त्याला म्हटलो, मी ज्यावेळी असं खचायचो पण सावरण्यासाठी मी त्यावेळी माझ्यातले जे बलस्थानं आहेत, प्लस पॉइंट्स आहेत, त्याचा विचार करायचो. मग मी माझी बलस्थानं, माझ्यामधले प्लस पॉइंट्स त्याला सांगितले. मग त्याला म्हटलं, तूही तुझे प्लस पॉइंट्स, तुझी बलस्थानं सांग. तो म्हटला, मी शरीराने धडधाकट आहे, म्हणजे शरीर संपदा हे माझं बलस्थान आहे. मला कोणतंही व्यसन नाही, हे माझं दुसरं बलस्थान. मला अवांतर वाचनाची प्रचंड आवड आहे, त्यामधून जे ज्ञान मिळतं, जी माहिती मला मिळते, ते सुद्धा माझं बलस्थान आहे. त्याचप्रमाणे मी व्यसन करत नाही, हे सुद्धा माझं एक प्रकारचं बलस्थानच आहे. माझ्यामध्ये मी नकारात्मकता किंवा नकारात्मक विचार येऊ देत नाही, हे सुद्धा माझं बलस्थान आहे. मी त्याला म्हटलं, अरे बाबा, ही झाली तुझ्या आतली बलस्थानं, पण बाह्य बलस्थानांचं काय? त्याने माझ्याकडे चमकून पाहिलं. तो म्हटला, म्हणजे कसं असतं, आपण जे भक्षण करतो, जे खातो किंवा मनात येणारे विचार, हे आपल्या शरीरावर आणि मनावर परिणाम करतात. जसं आपल्याशी कुणी भांडलं तर त्याचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर परिणाम होतो. किंवा आपल्या समोर 2-3 जण एखाद्याला मारतायत, त्याचा सुद्धा आपल्या शरीरावर किंवा मनावर परिणाम होतो. हे जे बाह्य गोष्टी आहेत त्या सुद्धा आपल्या शरीरावर, मनावर परिणाम करतात. तसे आपले बाह्य बलस्थानं असतात. तर त्याला मी उदाहरणादाखल सांगितलं की हे तुझं घर अगदी साधं आहे, पत्र्याचं आहे, पण स्वतःचं आहे, हे तुझं बलस्थान. तुझे आई वडील अत्यंत चांगल्या स्वभावाचे आहेत, तुझ्याशी मैत्रीपूर्ण वागतात, हे सुद्धा तुझ्यासाठी बलस्थान आहे. तुझ्या वडिलांना कर्ज घेणं हा प्रकार आवडत नाही, जे आहे, जे मिळेल त्याच्यामध्येच भागवायचं, हा सुद्धा तुझ्यासाठी हा बाह्य बलस्थान झालं. त्याचप्रमाणे आपण म्हणजे आपलं तुझे मित्रमंडळ म्हणतात ना, मॅन रिकॉग्नाइज बाय हिज कंपनी. तुझे मित्रमंडळ, तुझे मित्र हे अत्यंत चांगल्या आचार विचारांचे आहेत, हे मला माहिती आहे, हे तुझ्यासाठीचं बलस्थान झालं, बाह्य बलस्थान झालं. आपण ज्या ठिकाणी राहतो त्या भोवतीची, आपल्या भोवतालची जी माणसं आहेत ती सुद्धा चांगल्या आचार विचारांची आहेत, ही सुद्धा आपल्यासाठी बाह्य बलस्थान झालं. त्यानं चमकून माझ्याकडे पाहिलं. म्हटलं, जसं अंतर्गत आतली बलस्थानं असतात तशी बाह्य बलस्थानं असतात, आणि ही बलस्थानं आपल्याला ऊर्जा देतात, आपल्यामध्ये सकारात्मकता निर्माण करतात. आणि ज्यावेळी ह्या अंतर्गत आतील बलस्थानांचा आणि बाह्य बलस्थानांचा आपण वेळोवेळी विचार करतो, तेव्हा आपल्यामध्ये एक प्रकारचं चैतन्य निर्माण होतं, आपल्यामध्ये प्रसन्नता, आपलं मन आणि शरीर प्रसन्न राहतं, आपल्यामध्ये सकारात्मकता निर्माण होते. हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यावेळी त्याला सकारात्मकतेचं किंवा बलस्थानं, जी अंतर्गत आणि बाह्य बलस्थान आहे, त्याचं त्याला महत्व पटलं. आणि तो म्हटला, काका, इथून पुढे मी ह्या दोन्ही बलस्थानांचा विचार करन आणि माझ्यामधली सकारात्मकता, ऊर्जा नक्कीच वाढवणार आहे.